जय महाराष्ट्र, मी तृप्ती पालकर। जय महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत। आज आपण चर्चा करणार आहोत फायर अँड सेफ्टी इंजिनिअरिंग या विषयावरती आणि या विषयाचं स्वरूप काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत। आणि या विषयावरती चर्चा करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत दीप्तेश शितोळे सर। कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत। कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी मी तुमची सरांबरोबर ओळख करून देते। दीप्तेश शितोळे हे फर्स्ट एड अँड लाईफ सेव्हिंग मध्ये मास्टर ट्रेनर आहेत। तसेच त्यांनी शिप डिझायनिंग मध्ये डिप्लोमा देखील केलाय आणि ते MISFE मध्ये ब्रांच मॅनेजर म्हणून कार्यरत आहेत। आणि या कंपनीची स्थापना 2007 साली मंगलोर मध्ये झालेली आहे। सध्या देशभरात या संस्थेच्या 14 शाखा कार्यरत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये ठाणे, नौपाडा येथे कॉर्पोरेट ऑफिस देखील आहे। चला तर मग चर्चेला सुरुवात करूयात। सर, खरं तर सगळ्यात आधी गैरसमज फार आहेत लोकांमध्ये की फायर अँड सेफ्टी म्हणजे काहीतरी आगीशी संदर्भात किंवा सिक्युरिटीशी संदर्भात काहीतरी कार्यक्रम असतो आणि त्यामध्ये आपल्याला काम करावं लागतं। तर हा गैरसमज आपण कार्यक्रमाच्या सुरुवातीला दूर करूयात। नक्की। सो तुम्ही म्हटलात की गैरसमज अतिशय आहेत या विषयामध्ये की मुळात लोक या विषयाची आधीच सुरुवातीला शब्द संधी करतात आणि गेस करतात। फायर म्हटलं की त्यांना लगेच वाटतं आग हा शब्द म्हणजे लगेच अग्निशमन दल आणि सेफ्टी याचा मराठी अनुवाद केला तर सेक्युरिटी होतं। त्यामुळे सेक्युरिटी म्हटलं की लोकांच्या मनात एक वॉचमनची इमेज येते की कुठेतरी एखादा काठी घेऊन कुठेतरी उभा आहे। तर मुळात हा विषय असा नाही, हा विषय फार सखोल आहे आणि हा फार प्रस्थापित विषय आहे। फायर अँड सेफ्टी ह्या विषयाचं सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे कुठलंही कार्यक्षेत्र सुरू झालं की ते कार्य कशा प्रकारे सुरळीत करता येईल, म्हणजे एखादा माणूस आणि एखादं यंत्र हे एकाच वेळी एका छताखाली कसं व्यवस्थित काम करतील, मग ते कुठलंही ऍटमॉस्फिअर असो। म्हणजे सध्या फायर अँड सेफ्टी मार्केटमध्ये जवळपास 15 वेगवेगळी क्षेत्र आहेत नोकरीसाठी। त्या 15 क्षेत्रांमध्ये जवळपास सगळ्या क्षेत्रांमध्ये फायर अँड सेफ्टीची गरज आहे। म्हणजे ज्याच्यामध्ये अगदी स्मार्ट बिल्डिंग झाल्या किंवा कंपनी झाल्या, केमिकल झोन आला, मायनिंग आलं, कन्स्ट्रक्शन आलं, सगळ्या झोन मध्ये एवढंच नव्हे तर आपल्या मुंबईमध्ये आता मॉल कल्चर वगैरे आहे, तर मॉल झालं, शॉपिंग कॉम्प्लेक्स झालं, सगळीकडे फायर अँड सेफ्टी आहे। म्हणजे जिथे कुठेही माणसाचा संबंध एखाद्या यंत्राशी येतो तिथे फायर अँड सेफ्टी हा विषय मुळात येतो। या विषयाचं तेवढंच स्वरूप नाही, या विषयाच्या अंतर्गत बऱ्याचशा इतर संधी सुद्धा आहेत, जसं की हेल्थ सेफ्टी हा सुद्धा विषय फायर अँड सेफ्टीच्या अंडर येतो, ऑक्युपेशनल सेफ्टी येतं किंवा इमर्जन्सी रेस्क्यू येतं, लॉस कंट्रोल येतं, एन्व्हायरमेंटल पोल्युशन कंट्रोल, बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या फायर अँड सेफ्टी विषयाच्या अंतर्गत आपल्याला संधी म्हणून उपलब्ध आहेत। नक्कीच खूप छान पद्धतीने तुम्ही सांगितलं। खूप सारे गैरसमज या विषयावरती असतात आणि तुम्ही सांगितलं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराच्या संधी असतात, पण तरुण पिढीला यामध्ये कशा प्रकारे रोजगार मिळू शकतो, कशा प्रकारे नोकरी मिळू शकते? नक्की। मुळात तरुण पिढी म्हणजे आता जी 10वी 12वी पास आउट झालेले विद्यार्थी आहेत किंवा जे ग्रॅज्युएशन कंप्लीट करून बेरोजगार बसलेले विद्यार्थी आहेत, ग्रॅज्युएशन कुठलाही, मुळात फायर अँड सेफ्टी फील्डचं सगळ्यात मोठं जे श्रेय म्हणता येईल की ह्या फील्डमध्ये इंजिनिअरिंग शब्द आहे, पण असं नाही की फक्त सायन्सच विद्यार्थी याच्यामध्ये येऊ शकतो। याच्यामध्ये आर्ट्स, कॉमर्स, इव्हन साधा ITI डिप्लोमा कुठल्याही क्षेत्रातला विद्यार्थी ह्याच्यामध्ये आपली करिअर करू शकतो। आणि रोजगाराचं असं संधी म्हटलं तर जसं मी म्हटलं की सगळ्या क्षेत्रात संधी उपलब्ध आहेत। पण ह्याच्यामध्ये अगदी सिंपल जर संधी सांगायची झाली तर आता आपल्याकडे स्मार्ट बिल्डिंग कल्चर्स आहेत, ज्या बिल्डिंग मुळात आर्टिफिशियल इंटेलिजन्स वर चालतात। तर अशा बिल्डिंग मध्ये बिल्डिंग कंट्रोल करण्यासाठी काही BMS ऑपरेटर्स ठेवलेले असतात। ह्या बेसिक गोष्टींपासून ते एखाद्या इंडस्ट्रीमध्ये सेफ्टी ऑफिसर, कुठल्याही 50 माणसांच्या पाठी एक सेफ्टी ऑफिसर लागतो। एखादं कन्स्ट्रक्शन साईट करायचं, ते कन्स्ट्रक्शन साईट व्यवस्थित चालवण्यासाठी सेफ्टी ऑफिसर लागतो। एवढंच नव्हे तर एखादा मेगा इव्हेंट असेल कुठेही, तर मेगा इव्हेंट मध्ये क्राऊड मॅनेजमेंट, एखादं डिझास्टर मॅनेजमेंट साठी सुद्धा सेफ्टीचे लोक लागतात। म्हणजे तरुण पिढीला ह्या क्षेत्रामध्ये कुठल्याही भागामध्ये भयंकर रोजगार सध्या उपलब्ध आहेत। नक्कीच। आणि MIFSE संस्था या क्षेत्रामध्ये शिक्षण देते, तर हे शिक्षण देण्याचं काम ही संस्था कशा प्रकारे करते? नक्की। मुळात आपली संस्था 2007 साली मंगलोर इथे शब्दाप्रमाणे जसं आपलं मंगलोर इन्स्टिट्यूट ऑफ फायर अँड सेफ्टी इंजिनिअरिंग आहे तिथे प्रस्थापित झाली। त्यानंतर आपण 2008 पासून मंगलोर युनिव्हर्सिटी आणि मैसूर युनिव्हर्सिटी या 3 नामांकित युनिव्हर्सिटीज कडनं आपल्या पोर्शनला मान्यता प्राप्त झाली, ज्या UGC युनिव्हर्सिटीज आहेत आपल्या देशामधल्या। त्यानंतर आपण देशाच्या नॅशनल सेफ्टी काउन्सिलचे कॉर्पोरेट मेंबर आहोत, आपण ISO सर्टिफाईड इन्स्टिट्यूट सुद्धा सध्या आहोत। अशा सगळ्या वाटचालीमध्ये MIFSE ने आता जवळपास 12 वर्ष आपली सेवा देशभरात 14 शाखांमार्फत दिलेली आहे। आपण विद्यार्थ्यांना
सेफ्टी म्हणजे आपल्या मुलांना प्रेक्षकांना काही फोटोज आपल्या स्क्रीनवर दिसत असतील तर आपण मुलांना इथे नुसतं थेरॉटिकल एज्युकेशन देत नाही तर प्रत्यक्ष ह्या विषयाचं आपलं स्वतःचं प्रॅक्टिकल ग्राउंड आहे जिथे प्रॅक्टिकल मुलांना प्रत्यक्ष एखादा डेमो ऍक्सिडेंट करून एखादा इमर्जन्सी सेव्हिंग वगैरे सगळं जे काही पॅरामीटर्स आहेत ते सगळं लाईव्ह दाखवून प्लस त्यांना क्लासरूम लॅब फॅसिलिटीज आहेत आणि आपण इंजिनिअरिंग मध्ये सध्या देशातली एकमेव अशी संस्था आहोत की जिने इंजिनिअरिंगचा पोर्शन विद्यार्थ्यांना एका डिजिटल टॅबवर दिलेला आहे याचा फायदा आपल्या विद्यार्थ्यांना असा आहे की मुळात इंजिनिअरिंगचे विद्यार्थी बरेच वेळा ड्रॉप आउट होतात अभ्यासक्रमातनं कारण का अभ्यासक्रम बोरिंग असतो मोठमोठी रेफरन्स बुक असतात पण आपल्या इथे त्या मुलांना तो ऑडिओ व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये दिल्यामुळे तो टॅब विद्यार्थ्यांकडे कायमस्वरूपी त्यांच्याकडेच राहतो त्यामुळे त्यांना अभ्यास करणं मुळात सोपं झालेलं आहे म्हणजे आजकालची पिढी सगळ्या गोष्टी हेडफोन टाकून स्मार्ट स्क्रीनवर बघत असते मग तशीच स्मार्ट स्क्रीन इंजिनिअरिंगच्या पोर्शन मध्ये आपण विद्यार्थ्यांना दिलेली आहे म्हणजे जास्तीत जास्त त्यांना अभ्यासक्रम जो आहे तो टेक्नो सॅव्ही करून दिलेला आहे त्यामुळे विद्यार्थ्यांच्या यशासाठी किंवा विद्यार्थ्यांना कमीत कमी वेळेमध्ये त्यांचा उज्ज्वल भवितव्य घडवण्याची एक यशस्वी वाटचाली संस्था करत आहे आणि संस्था आमच्या इन्स्टिट्यूटचा दुसरा महत्वाचा भाग म्हणजे विद्यार्थी नुसते इथे शिकत नाहीत तर त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्या इन्स्टिट्यूट मार्फत त्यांना प्लेसमेंट बेनिफिट सुद्धा दिला जातो म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला किमान 2 ते 3 संधी सुद्धा आम्ही इंटरव्ह्यूला दिलेल्या आहेत आणि आमचं सगळ्यात मोठं जे योगदान किंवा आमचं पारितोषिक ज्याला म्हणता येईल आमचं श्रेय ते म्हणजे आम्ही गेल्या 12 वर्षामध्ये 10,800हून अधिक विद्यार्थी ज्यांचे प्रूव्हन ट्रॅक रेकॉर्ड्स आपल्याकडे आहेत ज्यांचे अपॉइंटमेंट लेटर्स आपल्याकडे आहेत अशा एवढ्या विद्यार्थ्यांना आपण आपल्या मार्फतच प्लेसमेंट दिलेली आहे आणि आपलं जर प्लेसमेंटचं श्रेय विचारलं तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे मुंबई पुणे नाशिक एवढ्याच पट्ट्यामध्ये जवळपास 300हून अधिक कंपनीज बरोबर आमचं एमओयू आहे की त्यांच्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त आपण प्लेसमेंट देऊ शकतो नक्कीच खूप मोठं काम ही संस्था करते आणि महत्वाचं म्हणजे कोर्सेस बरोबर ती रोजगार देखील उपलब्ध करून देण्याचं काम ही संस्था करते सर मला बरेच प्रश्न तुम्हाला विचारायचे मात्र एका छोट्याशा ब्रेकची वेळ झालेली आहे दिप्तेश शितोळे यांच्या बरोबरची चर्चा आपल्याला अशीच सुरू ठेवायची मात्र जय महाराष्ट्र कॉलिंग मध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक ब्रेक नंतर जय महाराष्ट्र कॉलिंग मध्ये आपलं मनापासून स्वागत आपल्याला दिप्तेश शितोळे सर मार्गदर्शन करतात सर मगाशी आपण जेव्हा चर्चा करत होतो तेव्हा तुम्ही सांगितलं की विद्यार्थ्यांना कशा प्रकारे या संस्थेमध्ये मार्गदर्शन केलं जातं मात्र काही असे ठराविक अटी आहेत का की विद्यार्थ्यांना एवढं पर्सेंटेज असायला हवे किंवा काही खास स्किल असेल तरच इथे ऍडमिशन मिळतं नाही मुळात म्हणजे कुठल्याही प्रकारच्या अटी आपल्या इथे नाहीयेत विद्यार्थ्यांसाठी कारण का शिक्षणाचा मार्ग कधीही अटींचा नसतो तो कधीही मोकळाच असावा मुळात आपल्याकडे पात्रता आहे की विद्यार्थ्यांना जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर आपल्याकडे बेसिक पात्रता आहे की विद्यार्थ्यांनी कमीत कमी 10वी पास असावं त्याच्यानंतरची पात्रता आहे ती 12वी पास विद्यार्थ्यांसाठी आहे कोणत्याही शाखेतले विद्यार्थी म्हणजे आर्ट्स कॉमर्स सायन्स 12वी उत्तीर्ण विद्यार्थी तेवढंच नव्हे तर एक सुवर्ण संधी आहे 12वी नापास विद्यार्थ्यांसाठी सुद्धा की त्यांच्या 10वीच्या पर्सेंटेजवर 12वी नापास विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण त्यांना एनरोल करून घेऊ शकतो त्याच्यानंतर आपल्या इथे आयटीआय विद्यार्थी सुद्धा जे असतील आयटीआयचा कोर्स करून जे पास आउट झालेले विद्यार्थी असतील किंवा बेसिक डिप्लोमा ज्यांनी केलेला असेल कुठल्याही प्रकारच्या इंजिनिअरिंग मधला वगैरे तर असे डिप्लोमा पास आउट विद्यार्थी आणि त्याच्यानंतर 2 स्पेशल कॅटेगरीज आहेत ज्याच्यामध्ये ग्रॅज्युएशन पास आउट विद्यार्थी जे असतील त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्या इथे संधी आहे प्लस आपल्या इथे ग्रॅज्युएट ड्रॉपआउट्स कोण असतील ग्रॅज्युएट मर्द सुटला असेल तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्या इथे एनरोलमेंट अशा वेगवेगळ्या क्रायटेरिया प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस आपल्या इथे उपलब्ध आहेत तर मुळात म्हणजे आपल्याकडे बेसिक डिप्लोमा इन फायर अँड सेफ्टी असा कोर्स आहे जो बेसिक कोर्स आहे त्यानंतर डिप्लोमा इन एरोनॉटिक मरीन सेफ्टी हा दुसरा कोर्स आहे आणि ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांसाठी पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा इन फायर अँड सेफ्टी असे 3 मुळात कोर्स आपल्या इथे आता उपलब्ध विद्यार्थ्यांसाठी आहेत आणि या सगळ्या कोर्सची संधी आपल्या इथे वयोमर्यादा सुद्धा एक आहे साधारणपणे 35 पर्यंतच्या विद्यार्थ्यांना आपण आपल्या इथे ऍडमिशन देत असतो सर तुमच्याकडे काही शॉर्ट टर्म कोर्सेस देखील आहेत 1 वर्षाचा कोर्स वगैरे आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमच्या आता नुकताच बॅच देखील सुरू होतात तर याचा फायदा विद्यार्थ्यांना कसा होईल नक्की आपल्या इथे मुळात सगळ्या प्रकारचे जे कोर्सेस आहेत ते 1 वर्षाचे शॉर्ट टर्म कोर्सेसच आहेत याचा मुळात शॉर्ट टर्म कोर्सेसचा फायदा जर सांगायचा म्हटलं तर मुळात आपल्याकडे जे 2 प्रकारचे विद्यार्थी असतात साधारणपणे की ज्या विद्यार्थ्यांना मुळात एकतर अभ्यासात अति जास्त इंटरेस्ट असतो
आणि मुळात दुसऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासात रस नसतो. मग अशा पालकांना मी आज या माध्यमातून आवर्जून सांगेन की ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासात मुळात रस कमी आहे, मग तुम्ही जर आपल्या विद्यार्थ्यांना 3 वर्षाच्या एज्युकेशनला ऍडमिशन टाकलं तर एक मोठी भीती असते की विद्यार्थी सेकंड इयर पर्यंतच ड्रॉप आउट होतात, केटी लागते, कारण का त्यांना तेवढा वेळ इंटरेस्ट नसतो शिकण्यामध्ये. तर मुळात 1 वर्षाचा शॉर्ट टर्म कोर्सेस अशा विद्यार्थ्यांसाठी एक सगळ्यात मोठी सुवर्ण संधी आहे. पालकांचे पैसेही वाचतील, मुलांचा वेळही वाचेल आणि या दोन्हीच्या माध्यमातून तुम्हाला एक प्रोडक्टिव्हिटी, एक चांगली हातामध्ये डिग्री ही शॉर्ट टर्म वेळेमध्ये मिळेल. ह्याच्या व्यतिरिक्त अजून एक चांगली संधी अशा विद्यार्थ्यांसाठी आहे की जे नोकरी करणारे आहेत किंवा ज्यांचं बेसिक कुठल्या प्रकारचं एज्युकेशन झालं, असं म्हटलं की कुठला डिप्लोमा झाला आहे किंवा ग्रॅज्युएशन झालंय, त्यांना व्हॅल्यू ऍडेड एज्युकेशन म्हणजे आज बेसिक ग्रॅज्युएशनवर नोकऱ्या मिळत नाहीत किंवा बीएससी केमिस्ट्री केलेले विद्यार्थी जर असतील किंवा सायन्सचे विद्यार्थी असतील बीएससी, त्यांना कंपनीमध्ये प्रमोशन्स वगैरे साठी जर संधी हवी असेल तर नक्की हा कोर्सचा ते उपयोग करून घेऊ शकतात. आणि आता विषय आला आपल्या ऑक्टोबर बॅचचा. तर ऑक्टोबर बॅच जी आपली आहे ती स्पेशली आपल्याकडे ज्या विद्यार्थ्यांना अख्ख्या शैक्षणिक वर्षामध्ये ते शैक्षणिक पद्धतीनं पाठी पडलेले आहेत की त्यांच्या मार्कांमुळे असो किंवा 12वी मध्ये केटी सोडवता आली नाही म्हणा किंवा ग्रॅज्युएशनच्या आता मिड टर्म सुरू होतील युनिव्हर्सिटीच्या, त्याच्यातनं ड्रॉपआउट झालेले काही विद्यार्थी असतील, तर अशा विद्यार्थ्यांनी घरी बसून आपलं रिकामं मन ठेवून ते डेव्हिल्स वर्कशॉप करण्यापेक्षा हा मार्ग नक्की निवडावा. त्यातनं तुमचंही भलं होईल, तुमच्या एखाद्या प्रोडक्टिव्हिटी मधनं मोठ्या प्रमाणात विचार केला तर देशाचं भलं होईल आणि देशाचं भलं होता होता म्हणजे आपल्या समाजाचं सुद्धा भलं होईल. त्यामुळे अशा प्रकारे ऑक्टोबर बॅच मध्ये मी आवर्जून सांगेन पालकांना, विद्यार्थ्यांना की जर आपले विद्यार्थी रेग्युलर शैक्षणिक पद्धतीमध्ये कुठेतरी प्रॉलॉंग पद्धत असते, जास्तीत जास्त वेळ काढणारी पद्धत असेल, त्याच्यामुळे कंटाळून ड्रॉपआउट झालेले असतील तर नक्की एकदा विचार करावा, आम्हाला येऊन आवर्जून भेटावं. तुम्हाला आमच्या इथे काउन्सिलर्स उपलब्ध आहेत, त्यांच्यामार्फत सल्ला घ्यावा आणि आपण विचार करावा. सर, आपण आता हे डिग्री किंवा ग्रॅज्युएट मुलांबद्दल बोलतोय, 12वी किंवा ITI करणाऱ्या मुलांबद्दल बोलतोय, पण काही मुलं अशी असतात जी नोकरी करतात, मात्र त्यांना असं वाटतं की नोकरी करता करता मी एखादा छान कोर्स करावा ज्याने माझं फ्युचर आणखीन छान होईल. तर अशा मुलांसाठी काही बॅचेस आहेत का? हो, नक्की. आपल्या इथे एक स्पेशली संडे साठी आपल्या इथे बॅच चालते, जी संडे टू संडे बॅच असते, ज्याच्यामध्ये जे विद्यार्थी साधारणपणे नोकरी करत आहेत कुठल्या प्रकारची, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना आपण ही बॅच देतो. सकाळी आपली पूर्ण दिवस चालणारी बॅच आहे. 1 वर्षामध्ये आपल्या ह्या मुलांचा सुद्धा आपण कोर्स त्यांना कम्प्लीट, त्यांना सुद्धा सगळ्या सेम फॅसिलिटी मिळतात ज्या रेग्युलर मुलांना मिळतात. आणि कुठलाही म्हणजे आता माझ्याकडे उदाहरण अगदी द्यावंसं वाटतं की माझ्या इथून म्हणजे मुंबईमध्ये आता ठाण्यात आपलं कॉलेज आहे, पण अगदी पुण्यापासून पण विद्यार्थी आपले ते संडे बॅच साठी येत आहेत. तर ह्या विद्यार्थ्यांनी नक्कीच याचा फायदा करून घ्यावा आणि ही संधी जर उपलब्ध आहे, कारण का यातनं तुम्हाला स्वतःला जर प्रमोशन मिळणार असेल, एखादं व्हॅल्यू ऍडिशन असेल तर नक्कीच करावं. सर, आताच्या काळामध्ये आपण पाहिलं तर बऱ्याचदा पालकांचा किंवा विद्यार्थ्यांचा कल हा काही ठराविक डिग्रीकडे असतो, म्हणजे अगदी बीएससी, बीकॉम, इंजिनिअरिंग, डॉक्टर वगैरे हे कोर्सेस करण्याकडे जास्त कल असतो. मात्र बीएससी, बीकॉम जर झालेले विद्यार्थी असतील तर त्यांना या कोर्सेसचा फायदा होऊ शकतो का? 100%. जसं तुम्ही म्हटलं, आता जर मुंबईचा पण गंभीर परिस्थिती घेतली तर बरेच वेळा जसं आपण बघतो हजारोच्या संख्येने ग्रॅज्युएट विद्यार्थी रोज पास आउट. मुंबई विद्यापीठ आहे, मुंबईच्या शेजारी असणारी 2 मोठी महानगर पुणे आहे, तिथे विद्यापीठ आहे, नाशिक आहे. तर इकडनं हजारो विद्यार्थी आज ग्रॅज्युएट होऊन आज घरी बेरोजगार बसलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे आज बीएससी विद्यार्थ्यांना लिमिटेशन आहेत. बीएससी करून जास्तीत जास्त करणार एकतर शिक्षक बना किंवा एखाद्या कंपनीमध्ये तुमचा जर विषय केमिकलचा असेल, केमिस्ट्री वगैरे असेल तर तिकडे लॅब टेक्निशियन म्हणून काम. पण ह्या नोकऱ्या निघणार किती? आणि मुळात ग्रॅज्युएट मुलांसाठी बेसिक ग्रॅज्युएशन करून त्यांना एक फार चित्र, आता कॉमर्सचे विद्यार्थी, प्रत्येक कॉमर्स पास आउट विद्यार्थी बँकेत लागतो असं नाही किंवा प्रत्येक कॉमर्स विद्यार्थी उद्या जाऊन सीए ची परीक्षा पासून सीए बनतो असं नाही. मग अशा ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना आज आपल्याकडे 80% विद्यार्थी असे आहेत की जे डिग्री मिळवतात. आज ग्रॅज्युएशनची डिग्री मिळवणं सोपं आहे, ती युटिलाइज करता येत नाही. युटिलाइज करता येत नाही कारण का तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचं ऍडिशनल स्किल नसतं. ग्रॅज्युएट असणाऱ्या विद्यार्थ्याला एखाद्या इंटरव्ह्यू मध्ये विचारलं तुझ्याकडे ऍडिशनल स्किल कोणता आहे तर तो काही सांगण्याच्या परिस्थितीत नसतो, मानसिकतेत नसतो, कारण का विचारायला काही माहिती नसतं मुळात. मग अशा विद्यार्थ्यांनी समजा असा टेक्निकल कोर्स केला. मुळात सेफ्टी, आपण परत सुरुवातीच्या विषयात की सेफ्टी म्हणजे काय, तर हा एक कन्सेप्ट आहे. आपण दोघं आता इथे एका यंत्रासमोर सुरक्षित बसलोय हे समोरच्या व्यक्तीला पटवून देणं हे सेफ्टी आहे. मग ग्रॅज्युएट विद्यार्थी, तुम्ही ग्रॅज्युएट झालात, तुम्हाला 3 वर्ष तुम्ही एवढं सिनियर, तुम्हाला बोलता येतं, म्हणजे सेफ्टीमध्ये व्यक्त होणारं एज्युकेशन आहे. मग तुम्ही नक्की हा जर कोर्स केला तर तुम्हाला तुमच्या ग्रॅज्युएशन अधिक तुमच्या सेफ्टी या दोन्ही कोर्सचा फायदा करता येईल. तुम्ही कुठेतरी रोजगारात कुठेतरी स्वतःची वाटचाल सुरू करू शकाल.
त्यामुळे या एका मुद्द्यासाठी तरी नक्की तुम्ही या कोर्सकडे येऊ शकता. आणि एक विद्यार्थ्यांना मला आज एक महत्वाचा संदेश द्यावा वाटतो की ग्रॅज्युएशन होऊन कॉल सेंटरची वाट धरण्यापेक्षा ज्याच्यामध्ये तुम्हाला आउटकम काहीच नाही, तुम्हाला भले कॉल सेंटरमध्ये सुरुवातीला पगार चांगला मिळत असेल पण त्यातनं तुम्हाला नोकरीची हमी नाही, बरोबर, दुसऱ्या कुठल्या इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला जाण्याची संधी नाही, त्याच्यापेक्षा असा काहीतरी कोर्स करा ह्या एज्युकेशन मध्ये की ज्याने तुम्ही मेन लाईन ऑफ इंडस्ट्रीमध्ये जाता, कुठल्याही प्रकारचे असो, म्हणजे प्रोडक्शन असो, कुठलाही मेंटेनन्स असो, मेन लाईन तुम्ही जाता, त्यातनं तुम्ही स्वतःला डेव्हलप करू शकता. शेवटी मेन लाईन इंडस्ट्री लॉंग टर्म चालणार आहे. आणि विद्यार्थ्यांनी ह्या विषयावर नक्कीच विचार करावा. नक्कीच, म्हणजे ठराविक असं शिक्षण घेण्यापेक्षा ज्यातून आपल्याला रोजगार पण मिळेल आणि आपले जे गुण आहेत, कौशल्य आहेत, त्यांना देखील फायदा मिळू शकेल असे कोर्स करणं फार गरजेचं आहे. मला तुम्हाला अजून बरेच प्रश्न विचारायचे, पण पुन्हा एक ब्रेकची वेळ झालेली आहे. जय महाराष्ट्र कॉलिंग मध्ये घेते पुन्हा एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर जय महाराष्ट्र कॉलिंग मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर, ब्रेकवर जाण्याआधी तुम्ही मला कोर्स बद्दल सांगितलं, कशा प्रकारे विद्यार्थी याचा फायदा घेऊ शकतात हे देखील सांगितलं. मात्र तुम्ही जे कोर्सेस सांगितले त्यातले शॉर्ट टर्म जे कोर्सेस असतात त्याबद्दल पालकांच्या मनामध्ये खूप गैरसमज असतात, त्याबद्दल जरा पालकांचे गैरसमज थोडे दूर करा. नक्की. मुळात पालकांनो, शॉर्ट टर्म कोर्सेस हे आपण भारतीयांनी त्याला दिलेलं एक बारसं आहे. मुळात जर आपण पाश्चात्य देशामध्ये बघितलं किंवा आता बरेच वेळेला ग्रॅज्युएट झालेले विद्यार्थी आहेत किंवा दोन प्रकारचे पालक आपण धरून चालूया. एक पालक ज्यांचे विद्यार्थी कमी पर्सेंट आणि एक ज्यांचे जास्त शिकलेले आहेत. तर जास्त शिकलेले विद्यार्थी सुद्धा पाश्चात्य डिग्री घेण्यासाठी बाहेर जात असतात. तर तिथला जर कधी अभ्यास केला तर बाहेरच्या देशामध्ये आपल्यासारखं एज्युकेशन सिस्टम नाहीये. मुळात शॉर्ट टर्म एज्युकेशन म्हणजे काय असतं की तुम्हाला कॉन्सन्ट्रेटेड शिकवलं जातं. म्हणजे जे आता उदाहरणार्थ आपल्याकडे एखाद्या विद्यार्थ्याला एखादी डिग्री घ्यायची आहे तर त्याला पहिल्या 3 वर्षामध्ये 2 वर्षामध्ये वेगवेगळे विषय घेऊन यावे लागतात, शेवटच्या वर्षात तो स्पेशलायझेशन करतो. तर शॉर्ट टर्म एज्युकेशन मध्ये आपण त्याला एकाच वर्षात ते स्पेशलायझेशन देतो. मुळात पालकांना एक भीती असते की 1 वर्षामध्ये कोर्स कसा कम्प्लीट होणार. तर मुळात 1 वर्षामध्ये कॉन्सन्ट्रेटेड एज्युकेशन दिल्यामुळे आपण त्यांना त्या विषयाशीच असणारं एज्युकेशन देतो. त्यामुळे मुलांना ते आधी समजतं, त्यांचा वेळ वाचतो, कन्फ्युजन वाचतं. आणि दुसरी गोष्ट, पालकांची एक फार मोठी भीती असते की हा कोर्स व्हॅलिड होणार की नाही होणार, 1 वर्षाचं एज्युकेशन. मला पालकांना एक सांगायचं वाटतं की मुळातच आपल्या संस्थेमध्ये दिले जाणारे जे कोर्सेस आहेत की आपला जो पोर्शन आहे तो देशातल्या UGC ज्या युनिव्हर्सिटीज आहेत, म्हणजे चांगल्या नामांकित युनिव्हर्सिटीज आहेत त्यांच्याकडनं बोर्ड ऑफ स्टडीज कडनंच आलेला पोर्शन आहे. प्लस आपला जो पोर्शन आहे तो ISO सर्टिफाईड पोर्शन आहे, आपलं सर्टिफिकेट गव्हर्नमेंट ऑथराइज सर्टिफिकेट आहे. त्यामुळे नक्कीच हा कोर्स करू शकता, शॉर्ट टर्म एज्युकेशन घेऊ शकाल. मुळात एक गोष्टीने विचार करा, तुमच्या मुलाला जर पाल्याला जर इंटरेस्टच नसेल रेग्युलर एज्युकेशन मध्ये तर वेळ घालवण्यापेक्षा शॉर्ट टर्म कोर्स मध्ये या. तुमच्या पाल्याचं भवितव्य फार चांगल्या दृष्टी त्याला महत्व, चांगल्या दृष्टी यशस्वी होईल. नक्कीच सर, अनेक वर्षांपासून तुमचे हे कोर्सेस सुरू आहेत आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना त्याचा फायदा देखील मिळालेला आहे. कशा प्रकारे प्लेसमेंट मिळते आणि कशा प्रकारे या कोर्सेस मधून रोजगार मुलांना मिळालेला आहे, काही अनुभव सांगा. नक्की. मुळात म्हणजे आपली सगळ्यात महत्वाचा भाग हा प्लेसमेंटचा आहे. पण याच्यामध्ये अगदी छान उदाहरण घ्यायचं तर माझ्याकडे एक विद्यार्थ्याचं उदाहरण आहे, फक्त त्याचं नाव घेत नाही. पण आपला मराठीच विद्यार्थी आहे. आपण बरेचदा म्हणतो की मराठी विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी चांगल्या मिळत नाही, पण असं कुठेही नाहीये. कारण का हा विद्यार्थी आपल्या मुंबईमध्येच एका पाण्याच्या बॉटलिंग प्लांट मध्ये काम करत होता आणि त्या विद्यार्थ्याने हा कोर्स केला. कोर्स केल्यानंतर त्या विद्यार्थ्याने यशस्वी इंटरव्ह्यू सुद्धा पास केला आणि आज तो कतारमध्ये एका गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये तिथे परमनंट फायर सेफ्टी जॉब मध्ये आज तो नोकरीत आहे. गेले जवळपास त्याच्या नोकरीला जवळपास 1 वर्ष आता पूर्ण होत आलेला आहे. म्हणजे कतार सारख्या देशामध्ये आपल्या मराठी मुलाला गव्हर्नमेंट सर्व्हिस मध्ये जॉब मिळणं ही छोटी संधी नव्हे, ही अतिशय मोठी संधी आहे. त्यामुळे नक्कीच हा उदाहरण पालक कन्सिडर करू शकतो. याच्याबरोबर असे अनेक उदाहरण आपल्याकडे आहेत की विद्यार्थ्यांनी हा कोर्स मधला, आता माझे रत्नागिरी मधलं सुद्धा एक छोटंसं खेडा आहे की जिथल्या एकाच गावामधल्या 8 विद्यार्थ्यांनी हा कोर्सला ऍडमिशन घेतलेलं आहे.
म्हणजे एका पाठोपाठ एक विद्यार्थी याच्यात आलेले आहेत. म्हणजे त्यांना नक्की कुठेतरी याचं प्रमाण मिळालंय म्हणूनच विद्यार्थी या कोर्समध्ये एवढ्या प्रमाणात आज आलेले आहेत. त्याच्याबरोबर आपल्याकडे मुंबईमध्ये पण मानपाड एरियामध्ये सुद्धा असंच झालं की परवाच आम्हाला आमचा यशस्वी विद्यार्थी पासआउट झाला. त्याने स्वतः त्याच्या इथे आपला कॅम्प ठेवला होता की सर आमच्या इथे या तुम्ही माहिती द्या या कोर्सची, आणि तिथनं सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांनी ऍडमिशन. म्हणजे आम्हाला स्वतःच आमची कुठेतरी गुणवत्ता सांगावी लागत नाही, आमचे विद्यार्थी समाजामध्ये आमची गुणवत्ता देत आहे. हे याच्यापेक्षा मोठं श्रेय काहीच नसेल. नक्कीच सर, खरं तर माझ्या कार्यक्रमाची वेळ संपत आलेली आहे आणि तुम्ही खूप सुंदर मार्गदर्शन केलेलं आहे. जाता जाता पालकांना काय सल्ला द्याल, कशा प्रकारे हा कोर्स महत्वाचा आहे आणि मुलांचं भवितव्य या कोर्समुळे कसं छान होईल? मी जाता पालकांना फक्त एक छोटंसं उदाहरण देईन की पालकांचं बरेच वेळेला शॉर्ट टर्म एज्युकेशन किंवा बरेच वेळेला एखादा कोर्स 1 वर्षामध्ये कम्प्लीट करायचा आहे, तर तुम्ही त्याची फी बघता आणि त्याच्यावरनं फीवरनं तुम्ही डिसाईड करता. कुठलंही शिक्षण घेताना पालक शक्यतो फी बघतात. आणि एखाद्या कोर्सची फी 50-60 हजार असेल तर मग ती भरायची की मग 35,000चा कोर्स दुसराच कुठला तरी करावा, असं मानसिकता ठेवून काहीतरी करण्यापेक्षा तुम्ही त्या कोर्सची सविस्तर माहिती घ्या. कुठलंही शिक्षण हे एक लाईफ टाईम इन्व्हेस्टमेंट असते. आणि आजच्या समाजामध्ये पालकांची एक गंभीर परिस्थिती आहे की मुलाचा हट्ट म्हणून EMI वर त्याला एक आयफोन घेऊन द्यायचा 60-70 हजाराचा. हे करण्यापेक्षा त्याच EMI वर एखादं तुम्ही कॉलेजला जसं आपल्या EMI ची सुविधा पण उपलब्ध आहे, असं जर तुम्ही एखादं एज्युकेशन घेतलं तर त्या आयफोनची जास्तीत जास्त 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे, पण तुम्ही जर शिक्षण घेतलं तर त्याची व्हॅलिडिटी लाईफ टाईम आहे. ह्या मुद्द्यावर प्रत्येक पालकांनी एकदा तरी विचार करून पाहावं. नक्कीच विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी केलेली इन्व्हेस्टमेंट नक्कीच पालकांसाठी फायदेशीर ठरेल. सर, तुम्ही या कार्यक्रमामध्ये आलात आणि इतकं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. थँक्यू. जय महाराष्ट्र कॉलिंग मध्ये या विषयाचा वेळ झाली इथेच थांबण्याची. नमस्कार.